Srikanth here. So today we are going to Igatpuri. In Igatpuri we are going to Vihigaon. Vihigaon में बहुत सारा waterfalls है and बहुत greenery है. वो सब आपको मैं दिखाऊंगा इस वीडियो में. So till then, enjoy this ride. See. चला. संज्ञा कॉलेज घेऊन जा. ये स्ट्रेट है का? चल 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 चल. ये थांब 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 थांब. वॉटरफॉल कुठे आहे? सर आहे सर. थँक्यू. चला सर आहे. Up here, we're free, bound only by frozen memories. अरे तुला बोललो ऋषी, रेस्ट्रिक्ट करतात ते लोक. नाही देत. घरी सांगितलं का तू परत आलो तर ठीक. सांभाळून चाल, तू स्लीप होशील.
भाई मी खाली नाही जाऊ शकत त्याच्या. नको चालू नको चप्पल काढून काचा आहेत. चल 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 बिंदास चल. प्लेस सही आहे ना मन. हा पाटले एकेका दगडावरून टाक. आपण लवकर आलो असतो ना टेन्शन नव्हतं. जाम लेट आलो. प्लेस सही आहे ना. प्लेस सही आहे ना. नाही नाही हे भाई रिस्ट्रिक्ट आहे. पाण्याखाली जाऊ नाही शकत तू. तू सांभाळू ना. का रे म्हणजे तू पडला की आमच्यावर डायरेक्ट दोघांवर. दगडावर हात ठेवा दे हवं तर. चल चल. अबे हातात हेल्मेट आहे रे. टेन्शन ते. चल चल मी आहे. मला काय माहिती पिंगू आहे. आरामात ना घेऊन जातो का आम्हाला. चल यांच्या पुढे जाऊ. चल पुढे जाऊ म्हणून. चुकून पण मस्ती मस्ती मध्ये जाऊ नका खाली त्याच्या. वाढले.
आम्ही पाडणे इथून येणार आहोत. हे लोक कुठे आहेत? हे पाडणे पाय आरामात ना. हो चल. पाडणे इथून चल ना साईडने. पाडणे एक जरी दगड सरकला ना गेला. Alright guys, thank you for watching my video. In the next video will be a more of the waterfall and how will we went back to Mumbai. So do click on subscribe button. Don't forget to like the video, share with your friends and family, and if you love the video, comment down below. Thank you so much guys.